भाज्या घेतली. असं नाही, सेंटरला ठेवायची, ज्यांना पाहिजे ते खाईल. पावडर घेऊया तिथं. आणि मांडणी बघितलीस काय? आज खाली करते. बोल. नमस्ते. आज आम्ही मार्केटला जातोय रत्नागिरीला. काय करायला? आम्हाला आहे ना मशीन घ्यायची आहे, छोटीशी कपड्याची. वॉशिंग मशीन पण घ्यायची आहे, कपडे धुवायची मशीन. आणि आपल्याकडे उद्या हळदी कुंकू आहे, त्याचं सामान पण घ्यायचं. सामान घ्यायचं आहे. तुम्ही सर्वांनी हळदी कुंकाला या. आणि आज पहिली राईड आपल्या गाडीतून होणार आहे. पण आज गाडी बोलते खरी हळदी कुंकाला या, पण तू व्हिडिओ कधी टाकशील? हळदी कुंकू झाल्यावर. आणि गाडी आज मामा चालवतात, त्या मामाने आता तिकडे आले आहेत समोरच बघा. आम्ही नवीन गाडीतून जातोय. मी बाईकने जातोय, जरा अर्ध्या रस्त्यावरून बाईक सर्व्हिसला द्यायची आहे आणि मग परत गाडीत बसेल है ना. गाडी चालवतात मामा. जाऊ तुम्ही गाडीत बसा, जाऊ बसा. बसला हो, मी जातो पुढे. आता आम्ही पोहोचलो आहे. पावती घेतो. हाय हाय, थांबा. आता आपण कुठे चाललो? शेतूमध्ये. शेतूमध्ये म्हणजे आपला जे काहीतरी पेपर वर्क राहिला आहे. जसं मी लास्ट टाइम सांगितलं होतं ना, घर बांधलं पण पेपर वर्क असतात है ना, ते आम्ही करायला चाललो. पावती दाखवून आम्हाला पेपरवर सही केली होती, ते पेपर घ्यायचे आहेत. काहीतरी प्रोसिजर आहे ती करतोय आम्ही. बसा. बसला. आता आम्ही कुठे आलो? आठवडा बाजार बसतो तिकडे ना. इथे रत्नागिरीचा आठवडा बाजार भरतो, पण आता सध्या गाड्यांचा बाजार आहे. चला सुरुवातीला कुठे जायचं आहे? आता जाऊया, काय हळदी कुंकाचं सामान घ्यायचं आहे ना. चला घेऊया. काय करायचं आहे, एकदाच कसा घ्यायचा, कारण गाडी इकडेच राहणारच आहे ना. गाडी तिकडे ऍक्टिव्ह असली की कशी आपण फिरतो इकडे तिकडे. चला चला. ते सर्व छापे मारतात बघ तिकडे व्यवस्थित, म्हणजे ते डिझाईन दिसते ना. तो ओमचा, कलशचा, अजून एक कोणता? तुला कोणता आवडला मम्मी? हे 50ला 3 दिले यांनी. 20ला 3 नाही काय? किती पाहिजे तुम्हाला? 50ला 60. 7 द्या. 50ला 7. 7. काजू बदाम कसे किलो आहे? काजू 250 रुपयाला पाव किलो. 250 पाव. आणि बदाम? बदाम 220ला पाव. मेन्यू कार्ड समोरच आहे. काजल तू काय मागवतेस? मी दही वडा मागवला बघ. मम्मीला हाफ ग्लास लस्सी मागवा ते. काय मामा? 1 घ्या, 2 घ्या. मसाला डोसा वेगळा काय असेल तर घे. घे मसाला डोसा. स्पेशल पावभाजी. स्पेशल पावभाजी बघ. मसाला डोसा, स्पेशल पावभाजी. पावभाजी. तुम्ही काय घेता? मिसल घेता? काय घेता? ते काल मिसल आली. हे आले मिसल. ते वडा सांबार. आत्यान मामाला असता द्या वाटतं. नाही मग खावा. हे तुझा मसाला डोसा ना, तू काय हात लावतेस? सगळ्या टेस्ट करायचं. मम्मीचा उपवास आहे, मम्मी फक्त लस्सी. असं नाही, सेंटरला ठेवायची, ज्यांना पाहिजे ते खाईल. पावडर घेऊया तिथं. आता मी खातो नंतर बोलतो. चायचे कप आहेत छोटे. हा कोणता फल सांग मम्मी? हा फल कोणता आहे सांग? स्ट्रॉबेरीच्या पाटचा कोणता? उंबर. हे कसे दिलं स्ट्रॉबेरी आणि उंबर? 80 रुपये पाव किलो. आणि हे ती 60 रुपये पाव किलो. लेटी आणि कांदे बटाट्याचा घे. त्याच्या दुकानात आलेली, त्याच दुकानात त्या यायचं तर झालं.
दिवसाचा ओळखायला येत नाही ना. 820 रुपये. तुमच्या हाताचं वजन बघा किती आहे. भाजी बघ कशा लावली. ATM मधून पैसे निघतात आहे बघा. किती? 9,000 आहेत का? नाही एवढे नाही, घरी आहेत. काय घ्यायला आले आम्ही इकडे? हे तिळाचे लाडू. मिरची पाहिजे का? 10 रुपयाची मिरची देतो तुम्हाला. टोमॅटो कसे? टोमॅटो टमाटे 40 रुपये. वांगी किती टाकू तुम्हाला? हा हे घ्या. भाज्या घेतली. सर्व 40 रुपये किलो आहे ना. हा टोमॅटो 40 रुपये किलो. 40 रुपये किलो. 60 40 रुपये 60 किलो. रुपये किलो. 70 रुपये किलो. 40 रुपये किलो. आलं 40 रुपये किलो. बटाटे 20 रुपये किलो. कांदे 30 रुपये किलो. ही मांडणी सिलेक्ट झाली, आतमध्ये गेली. हा मम्मी हा मांडणी घेतलीस. हा घेतली. भांडी ठेवायला. डस्टबिन पण घेतलाय. हा छोटासा घेतलाय. काजल कुठे? काजल काजल तिकडे आहे. इकडे इकडे. काय काय कोकम गवत आहेत का? ते तू बघ बाय. हा बघा जावा. बघून दे. ते पण घेतलं ना आपण. हा ते कांदे बटाटे ठेवायला. आता आम्ही मांडणी वरती बांधली आणि आतून कुठे बांधली आहे? अटी ह्याला बांधली आहे, पकडायच्या ह्याला. बरोबर अटी लागली बरोबर. चला मम्मी, आत्ते आणि काजल आता पुढे उभी आहेत. तर आम्ही तिकडे चाललो त्यांच्याकडे. डिक्की आहे ना मोठी? चांगली जागा आहे ना. हा मी ती वरची डेक काढली ना वरची. सर्व राहिलो आहे ना. आणि मांडणी बघितलीस काय? हा सर्व राहिला ना. कामाची आहे गाडी. 2 माणसं बसतील पण. होते का जागा? हा गाडी फायद्याची आहे मग. हा व्यवस्थित लागलं ना. गाडीचा पहिला काम झाला. हा मी आज काम झाला गाडीचा. हे बघ आज गाडी होती मांडणी केली मम्मी है ना. आणि सामान येऊन पाठी व्यवस्थित राहिला सर्व. आता मशीन पण वर टाक. मशीन आणि इकडे आम्ही सेमीच का घेतो कारण पाणी कमी ना. नाही आणि सगळ्यात बेस्ट ह्याला डोक्याला खटखट नाही. एकदम पण मजबूत. फ्रीज पण इकडे होते. आणि ही पण वॉशिंग मशीन आहे पण वेगळी. ही फ्रंट लोडिंग. आणि ही कमीवाली आहे 8 किलो. आपली घेतली ती किती? 9.5 ना. 9.5. हे बघा सर 18,600 किंमत आहे. 16,900 आमची प्राइसिंग आहे. तुम्हाला फायनल 16,000ला बसेल. पेटी पॅकची डिलिव्हरी आपण फ्री करून देऊ. त्याची बसली का? फ्रीज घेतलेला आहे, बुक झालेला आहे. हा वॉशिंग मशीन सॉरी. हा वॉशिंग मशीन पण सेमी घेतलेली का? कारण आपल्या घरी पाणी कमी. सेमी कसं आपण पाणी टाकू तेवढा घेईल. आणि कितीला पडली आहे तर ही आम्हाला बिल 18,500ची.
18,500ची डायरेक्ट ॲमेझॉनवर प्राईस बघितली मी. 15,200. हा, ॲमेझॉनवर जेवढी प्राईस होती तेवढी ह्यांना सांगितली. असंच आपण करायचं, डायरेक्ट दिले तिने. चला आता येईल, संध्याकाळी येईल. आता थंड पाहिजे का साधी? मग ती पण थंड पिते. थंड आहे, हे घे रे, 20 रुपये घे तुझे. थंड आहे. परत बोलशी 20 रुपये दिले नाही. गाडी कामाला आली हा पण मी. माझा नाही त्यांच्याकडे, कशाला माझा हवा? काकानं मामानं हवा होता? गोडपान. गोडपानला काय काय लावतो? कत्ता आणि सुपारी सोडून ना, आणि तंबाखू सोडून आहे ना. कत्ता येणार, कत्ता आहे ना. त्याशिवाय बसणार नाही बा. पानाची डेट काढली. त्याला काय लावलं? कत्ता नाही, चुना लावणार जरा. जरा कत्ता का जरा बी. हा, जरा चुना चांगला असतो हेल्थसाठी. आता काय लावतंय? कात. कात. आता काय आहे? स्टार. स्टार का असतंय? स्टार मध्ये टेशन आहे रे. टेस्ट येण्यासाठी. हे काय? हे आवळाचं. आवला. हा, आवळा पावडर गेलेली. आता हे काय लावलं? चटणी. काय? चटणी चटणी चटणी. बापरे, मग काय सर्व आहे. समोसे पण ठेव. हे काय आता? ही पण चटणी आहे. चटणी Famous आहे. म्हणजे पानाची चटणी आहे काय? हा. सुपारी लागायची आहे का? नाही, सुपारी नको. हे काय लावलं? धना लाल. काय? धना लाल. धना डाल. हे काय? बडीशेप. बडीशेप. तुटी फुटी. टुटी फ्रुटी. अरे वा. आणि ही हा एक पान 20 रुपयाला आहे, बरोबर? आम्ही 2 घेतले. हे काय आता? खोबरं. खोबरं. हे काय? गुलकंद. गुलकंद. हां, ह्याच्याने गोडवणार होतं. हे काय? गुलाब पाणी. रोज वॉटर. हे काय? चेरी. चेरी. खाणार आहे की पार्सल? खाणार आहे. तू खाणार आहे मी? इकडे पान घेतलंय. पान अर्धा मी खाणार आहे, अर्धा काजल खाणार आहे. बाटने से प्यार पडता है. आम्ही जर का साधा पान खाल्लं, ओरिजिनल पान तर इकडे खाल्लेलं आहे. कसं आहे? मस्त ना. असं गोड पान खाल्ल्याने मस्त वाटतं. मम्मीचा उपवास आहे. मला नको. आता कुंड्या घेऊया तर आता बरोबर. चला घ्या या. कसं करू? थांब, उचल तुम्ही. थांब. चला. हाय हाय देऊ. झाडं बिडं बघ. आता आम्ही इकडे कुंड्या घ्यायला आलो आहे, पण झाडं पण बघूया आपण. घेतलं? 300 रुपयाचे घेतले आम्ही सर्व. 250. काय काय घेतलं? पाम झाड लावायचं आहे हा. ना. 3-4 कुंड्या घेतली ना आपण. हां हां, एक गुलाबाचं झाड ते लावायला आणि ते पाम झाडचं लावायला 3 झाडं. बरोबर.
300. तिला तुला तीन कुंड्या. हे 3 कुंड्या बघा, ह्या 600, 250ला 3 दिले आणि ते 50ला 1 दिले ना, 200 रुपये परत आले. काय रे, नाही लावलं माझं रिचार्ज. आत्याला फोन आलाय. चला बघितली आणि माझा रिचार्ज संपला. बॉटल. म्हणजे माझं नेट संपला आणि पैसे पण संपले व्हिडिओ बघून. संपले. आता त्याच दुकानातून आम्ही ॲक्टिवाचा कवर घेतोय. दोन कवरा फ्री ना? नाही दोन मध्ये कुठली पाहिजे ते विचारतो. हे पण छान आहे ना. दोन्ही छान आहेत. ही वाली घेऊया. कापड कुठचा आहे रे? लेझर आहे? ते लेझर आहे. हे लेझर आहे ना? आणि हे दुसरी कापड वेगळी आहे. म्हणजे साध्यातला आहे. साध्यातला आहे. इथे बघा आता काय काय घेतलंय. हे घेतलं 250. ॲक्टिवाचा कवर घेतला 250 रुपयाला. बघ हाय काय. कसलं झाड पाहिजे? अस्टर. स्टार. मम्मी कुठे बाहेर बघते का तिकडनं? झाडं बघते मी. बघ बघ बघ. हे वरचे, हे वरचे, हे लटकवलं तिच्या खाली ते छोटे पॉट्स आहेत ना. हे आता इथे आम्ही आलो आहे ॲक्टिवा घ्यायला परत. झाली बरोबर. त्याचे इंडिकेटर बघूया जरा. हॉर्न हॉर्न जोरात वाजवायला लागतो. इथे पहिला नंबर कोणाचा लागला बघू? माझा लागला. अरे वा, बघूला इकडे बोलवूया. इकडे इकडे इकडे. आली गाडी. हॅलो. दमलाव. पाठ जाम झाली आतेची. डिक्यू काढली. हां, सामान बघा केवढा बसला है ना. चला आता पटकन आतमध्ये घेऊया. मामाने पण आणली व्यवस्थित. मांडणी पण आलेली आहे. कारमधून किती सामान आलं बघा है ना. चला आता नवीन कवर बसवूया. हा कवर कसा फाटला आहे ना, सीट फाटली आमची फुटून. झाली नवीन गाडी झाली. हा कवर कसा 250ला पडला ना. आला आलो आलो. पार्सल पाठवायचं. चला आता आत्या आणि मामा चालले. चालतो घरी आहे मी आता. थँक्यू हेल्प केल्याबद्दल. आरामात जावा. आरामात जा. चला. स्टँड स्टँड स्टँड. चला झालेलं आहे. तर बाय. आता आपलं घरातलं बघा. गुड नाईट. सामान आणलेलं आहे, सगळं लावायचं आहे. हां. नमस्ते, नमस्कार, नमस्कारम, हाय, हॅलो, ओला. होला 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 म्हणजे स्पॅनिशमध्ये हॅलो असं आहे ते. रेडी. आता आपण जाणार आहोत वरती. कुठे? एवढं लवकर? मालकीनीचा घर बनतोय ना. हां, मालकीनीचं घर बनतोय वर. पिवळ्या मालकीनीचा पिवळा घर. चला आता आपण वरती जाऊया. आपलं बांधकाम किती झालं ते बघूया. काजल पण खूप दिवसांनी बघते ना, आणि आम्ही पण, आणि तुम्ही पण खूप दिवसांनी बघत असाल किती झालंय ते. कोण आहे ते? चला शिपाई, एक एक शिपाई वरती झाला. दुसरा शिपाई आला. हे पार्टनर 3 शिपाई पण येतात. आता तुला समजेल ते ब्लॅक आणि ते बोलतात ना लेंटलचं काम म्हणतात त्याला मम्मी. लेंटल आणि स्लॅब टाकणं. आता तुम्हाला इकडून दाखवतो. आता कॅमेरा टर्न होणार आहे. 3, 2,
1 0 टँग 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 1 चला. 0 बघा आता तुम्हीच बघा समोर कसं वाटतंय. अजून पाहुणे आले आहेत ते बघा. या चला या ते बघ या हे बाई त्याला कपे नाही आहेत बघ. शिळा बिला असेल त्याच्यावर. हां ह्याच्यावरती चालू नका. इकडे हे इकडून या. इकडे पाणी आहे इकडून. ते पॅक केलं आणि ते कपाट ठेवणार आहे. हा एक कपाट इकडे ठेवणार आहे. इथून बघायला गेलो ना आपण बघा हा दरवाजा. इकडे कपाट ठेवणार आहे. तिथे कपा नाही आहे ते वेगळं आहे. आता डायरेक्ट इकडे बघ कसं लावलं आहे. इकडे कपा आहे आणि तिकडे कपा आहे. आणि इथून पाटी हे पाटचं आहे ना वरचं. पाटचं बघा जावा. खिडकीच्या वरचं ते करतात हां आहेत ना. वरचं करतं ते. तसं ते खाली नाही केलं ना. खाली आम्ही नाही केलं म्हणून सर्व पाणी. आम्ही नाही केलं नाही त्या माणसाने नाही केलं. घर बांधणारानी. नारळ मम्मी फ्री नारळ पाणी इकडे. नारळ आली आहे तिकडे. हा मम्मी अय काव्या नारळ काढू का मी. हे नारळ पण इकडे आलेले आपले हां आणि तिकडे पडले की त्यांचे आहे ना काव्या. आहे ना बरोबर ना. बरोबर काव्याला ते कुरकुरे. ती बघ काव्या संपवले तिने. चला खाली चला. तुमचे बुबू आलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4. काय बघताव काय बघताव काय. आपली गाडी खाली उभी आहे. खेळते ती माझ्याबरोबर. एवढं सर्व काम झालंय तुम्हाला तिकडे दिसत असेल. फुलवाडी आणि समोर बघा हे बापू एवढ्यातच म्हणते मी. ये काय हे बघ एवढ्यातच. या मग बाहेर आहे ना. आता काय व्हाय डोंगरा छोटा आहे. तिकडे आहे. जाऊ दे तिकडे. म्हणजे पाणीचा पाईप त्याच्यात सोडला ना.